नमस्ते, मी शैलाज किचनमध्ये आपलं स्वागत आहे। आज आपल्याला बेसनचे लाडू बनवायचे आहेत। त्याच्यासाठी लागणारं साहित्य आहे 4 वाटी बेसन घेतलं आहे, 2 वाटी पिठी साखर, 1 कप तूप घेतलं आहे, 10-12 पिस्ता घेतले, अर्धा चमचा वेलची पावडर। आता आपल्याला हे बेसन जे आहे ना ते 1 किलो डाळ हलकी भाजून थंड झाल्यावर दळून आणायचे किंवा घरी घरघंटीवर दळली तरी पण चालेल, पण थोडंसं जाडसर पीठ हवं, मग आपले लाडू छान दाणेदार होतात। तर आता आपण सुरुवात करूया लाडू बनवायला। ज्या वाटीने आपण डाळीचं पीठ घेतलेलं आहे त्याच वाटीने पिठी साखर पण घ्यायची आणि त्याच वाटीने तूप पण घ्यायचं, म्हणजे प्रमाण आपलं बरोबर होतं। जी वाटी आपण बेसनसाठी वापरणार तीच वाटी आपण इतर साहित्यासाठी पण वापरायची। आता आपण हे 1 कप तूप घेतलंय, त्यातलं आपण अर्ध कढईमध्ये घेऊया। गॅसची फ्लेम आपल्याला लो ठेवायची आणि त्याच्यामध्ये हे सगळं बेसन आपल्याला टाकून द्यायचं आहे। लो फ्लेमवरच भाजायचं आहे। अशी पसरट कढई घ्यायची, म्हणजे आपल्याला भाजायला सोपं पडतं, पटापट भाजलं जातं। आता 10 मिनिटं आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे। गॅसची फ्लेम लो ठेवून सतत मिश्रण हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, थांबायचं नाहीये, नाहीतर खाली करपणार। आता आपण हे जे राहिलेलं तूप आहे ते पण टाकून घेऊया आणि परत लो फ्लेमवरच आपल्याला 10 मिनिटं परतून घ्यायचं। जेव्हा आपण पहिल्यांदा बेसन टाकलं तेव्हा तूप शोषून घेतलं सगळं बेसनने। आता हे बघा, आता भाजलं आपलं पीठ, त्याच्यामुळे आता बघा मिश्रण पातळ झालंय आणि तूप सुटलंय। आता 10 मिनिटं आपण परत परतून घेतलेलं आहे बेसन छानपैकी आणि सुगंध एकदम सुंदर छान सुटलाय। आता काय करायचं, आपल्याला 2 चमचे पाणी घ्यायचंय, 2 चमचे पाणी। बेसन आपलं भाजून झालेलं आहे। आता असं हातावर घेऊन असं शिंपडायचं आणि परत असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं। असं आपल्याला 10 मिनिटं परत करायचं आणि मग नंतर गॅस बंद करायचा। 10 मिनिटं छान परतून घ्यायचं। बघा कलर कसं चेंज झाला आणि पीठ चांगलं दाणेदार होतं आपलं, पण सतत ढवळायचंय, खाली पटकन लागणार नाही। 10 मिनिटं ढवळून झाली की गॅस बंद करायचा। 10 मिनिटं झाली आहेत, आपलं बेसन एकदम छान भाजून झालंय। आता आपण गॅस बंद करूया आणि कढईतच ठेवायचं मिश्रण, पण 5 मिनिटं परत मिक्स करून घ्यायचंय, कारण कढई गरम आहे तर खाली करते। आपण पहिल्यांदा काय केलं, 1 वाटी तूप घेतलं होतं, 4 वाट्या बेसन घेतलेलं, अर्धी वाटी तूप टाकलं आपण, बेसन छान परतून घेतलं 10 मिनिटं। त्याच्यानंतर राहिलेलं तूप आपण टाकलं आणि परत आपण व्यवस्थित 10 मिनिटं परतून घेतलं, तेव्हा आपलं बेसन भाजल्यामुळे तूप सुटायला लागलं। ते 10 मिनिटं झाल्यानंतर आपण 2 चमचे पाणी शिंपडलं पिठावर आणि व्यवस्थित मिक्स करून घेतलंय। हे बघा, तुम्ही बघू शकता आता कलर पण छान बदललाय आणि सतत आपल्याला ढवळून घ्यायचं आहे। एकूण आपल्याला 20 मिनिटं लागली। गॅसची फ्लेम आपण लोच ठेवली होती, लो फ्लेमवरच हे सगळं आपल्याला करायचं आहे। आता 20 मिनिटं झालेली आहेत आणि हे मिश्रण आपल्याला कढईतच ठेवून सतत मिक्स करून घ्यायचं आहे। थंड झाल्यानंतर आपण परातीमध्ये काढून घेऊया आणि नंतर आपल्याला पिठी साखर मिक्स करायची आहे। हे बघा, आपण जे लाडूसाठी बेसन भाजून घेतलं होतं ते मी कढईतच ठेवलं आणि आता पूर्ण गार झालंय। आता ह्याच्यात आपल्याला पिठी साखर टाकून घ्यायची आहे। 2 वाटी पिठी साखर आहे, आपण आधी थोडी टाकूया, अर्धी, व्यवस्थित मिक्स करून घेऊया। ही सगळी आपल्याला लागणार आहे 2 वाटी, म्हणजे एकदम गोड प्रमाण बरोबर होतं ह्याचं, हे प्रमाण घेतल्यावर। हे बघा, मी आता हे साखर हातानेच मिक्स करते। आता अर्धा चमचा आपण वेलची पावडर टाकूया आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे। आपलं बेसन थंड झालं आहे, त्याच्यामध्ये आपण पिठी साखर टाकून घेतली आहे, वेलची पावडर टाकली। आता आपण लाडू वळून घेऊया। हे बघा, मिश्रण एकदम असं कडक झालं आहे। आता काय करायचं, थोडंसं दाबून दाबून व्यवस्थित गोल आकार करून घ्यायचा लाडूचा। आणि समजा जर मिश्रण पातळ झालं ना तर काय करायचं, अर्धी वाटी बेसन असं हलकंच भाजायचं, तूप नाही टाकायचं, हलकंच भाजून मिक्स करायचं मिश्रणामध्ये
म्हणजे मग व्यवस्थित होईल आपलं मिश्रण. समजा पातळ वाटलं तर, आणि जर बरोबर वळत असतील तर काय गरज नाही टाकायची. असं केल्यानंतर थोडंसं गुलगुल गुलगुल करायचं म्हणजे छान शायनिंग वाटते. आणि नंतर आपल्याला काय काजू बदाम पिस्ता काय लावायचं असेल ते लावू शकतो. हे बघ, अशा पद्धतीने आपण बाकीचे सगळे लाडू बनवून घेऊया. आपले बेसनचे लाडू बनवून तयार आहेत. एक मी तुम्हाला मोडून दाखवते की आतमधून पण किती सॉफ्ट आणि छान झालेत एकदम. आतपर्यंत छान सुंदर शेकले गेलेत. आपण एकदम मंद गॅसवर सगळं मिश्रण बेसन आपण व्यवस्थित परतून घेतलं, त्याच्यामुळे खूप छान झाले आहेत, एकदम सॉफ्ट झाले आहेत आणि टाळ्याला चिकटणार नाहीत. कारण की आपण छान व्यवस्थित मिश्रण बेसन आपण तुपामध्ये छान परतून घेतलेलं, त्याच्यामुळे कच्चं राहिलं तर टाळ्याला चिकटतात आणि छान भाजून घेतलं तर छान होतात, व्यवस्थित होतात. तुम्ही पण असे बनवून बघा, नक्कीच तुम्हाला आवडतील. माझी ही लाडूची रेसिपी तुम्हाला आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. थँक्यू.